Hi, hello and good afternoon to all my clever students. In this video, we are going to learn a very basic concept of English grammar. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काय करणार आहोत इंग्रजीमधल्या काही बेसिक कन्सेप्ट पाहणार आहोत. बिकॉज यू नो नो वन एनी लँग्वेज कम्प्लीटिंग विदाउट अ ग्रामर. कोणतीही भाषा ही व्याकरणाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. इफ यू अंडरस्टूड व्हेरी वेल द ग्रामर ऑफ एनी लँग्वेज ॲट दॅट टाईम यू कॅन रीड दॅट लँग्वेज व्हेरी वेल, यू कॅन राईट दॅट लँग्वेज व्हेरी वेल, अँड यू कॅन स्पीक दॅट लँग्वेज व्हेरी वेल. एखाद्या भाषेचं व्याकरण जर तुम्हाला समजलं तर तुम्ही ती भाषा अतिशय चांगल्या पद्धतीने बोलू शकता, लिहू शकता किंवा वाचू शकता. तर अशा पद्धतीने आपल्यालासुद्धा इंग्रजी भाषेमधल्या या कन्सेप्ट आहेत, या कन्सेप्ट आपण आता समजावून घेणार आहोत. नाव ऑल स्टुडंट्स, वी स्टार्ट आवर ग्रामर ऑफ इंग्लिश अँड द फर्स्ट आयटम ऑफ द ग्रामर इज द टाईप ऑफ सेंटेन्सेस. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता या मोबाईलच्या स्क्रीनवर पान नंबर 16 आपल्याला पहिली कन्सेप्ट समजून घ्यायची आहे, ज्याचं नाव आहे टाईप ऑफ सेंटेन्सेस. बघा, खूप सोपा भाग आहे. माझ्या बोलण्याकडे तुम्ही लक्ष द्या, तुम्हाला हे लगेचच लक्षात येईल. टाईप्स ऑफ सेंटेन्सेस म्हणजे काय? टाईप्स म्हणजे काय? तर प्रकार. आणि सेंटेन्सेस म्हणजे काय? तर वाक्य, वाक्यांचे प्रकार. आता वाक्यांचे प्रकार काय आहेत ते आपण समजावून घेऊया. यू नो देअर आर 4 टाईप्स ऑफ सेंटेन्सेस. तुम्हाला माहितीच असेल की 4 प्रकारचे वाक्य इंग्रजीमध्ये साधारणतः आपल्याला पाहायला मिळतात. फर्स्ट टाईप ऑफ सेंटेन्स इज अ स्टेटमेंट्स. स्टेटमेंट्स मीन्स अ व्हेरी सिंपल सेंटेन्स. स्टेटमेंट हे अशा प्रकारचे वाक्य आहेत की जे खूप साधे असतात आणि ज्याच्या शेवटी पूर्णविराम दिला जातो, फुल स्टॉप दिला जातो. आलं लक्षात? मग आता इथे त्याचा प्रकार दिला आहे, बघा, दिस इज अ फ्रेंडली डॉग. आणखी काही 2-3 वाक्य आपण घेऊया. वी आर गोइंग टू स्कूल. धीस इज माय हाऊस. देअर इज माय अंकल. अशा पद्धतीची जी वाक्य आहेत, आता मी जी 2-3 वाक्य तुम्हाला सांगितली, ही सर्व वाक्य काय आहेत? एकदम साधी आहेत. आणि या प्रत्येक वाक्याच्या शेवटी आपण काय करतो? फुल स्टॉप देतो. आलं लक्षात? म्हणजे याचा अर्थ काय झाला की ज्या वाक्यांनंतर फुल स्टॉप दिला जातो अशा प्रकारच्या वाक्यांना स्टेटमेंट्स असं म्हणतात. आलं लक्षात? दुसरा प्रकार आपण पाहूया, क्वेश्चन सेंटेन्स. क्वेश्चन सेंटेन्स म्हणजे काय? तर खूप सोपं आहे लक्षात ठेवण्यासाठी. ज्या वाक्यानंतर प्रश्नचिन्ह असतं, क्वेश्चन मार्क असतो. आलं लक्षात? अशा वाक्यांना काय म्हणतात? क्वेश्चन सेंटेन्स असं म्हणतात. आता इथे उदाहरण बघा, व्हॉट्स द टाईम, आर यू रेडी. आणखी काही 1-2 वाक्य पाहूया आपण. हाऊ आर यू, व्हेअर आर यू गोईंग, व्हेअर इज युअर अंकल, व्हेअर इज युअर स्कूल, हु इज युअर सिस्टर. अशा पद्धतीची जी वाक्य आहेत, या सगळ्या वाक्यांच्या शेवटी आपण काय करतो? प्रश्नचिन्ह देतो, कारण आपण ते दुसऱ्यांसाठी प्रश्न विचारतोय. बरोबर आहे की नाही? मग अशा वाक्यांना काय म्हणतात? क्वेश्चन सेंटेन्स असं म्हणतात. तिसरा प्रकार बघा, खूप सोपा आहे, कमांड्स ऑर ऑर्डर. कमांड्स म्हणजे काय? एखाद्याला आज्ञा करणे, समजलं ना? आणि ऑर्डर म्हणजे काय? तर एखाद्याला आदेश देणे. ऑर्डर्स ऑर कमांड्स हा तिसरा प्रकार आहे. मग आता इथे उदाहरण दिलेलं बघा, कम हिअर. आणखी काय उदाहरणं पाहूया. जी वाक्य कमांड्स किंवा ऑर्डर्स म्हणून आपण वापरतो. आलं लक्षात? उदाहरणार्थ बघा, कम हिअर, सिट डाऊन, गो देअर, मेक अ क्यू. अशा पद्धतीची वाक्य आहेत, याला आपण काय म्हणतो? कमांड्स ऑर
ऑर्डर आणि शेवटचा सोपा प्रकार आहे एक्सक्लॅमेशन्स. एक्सक्लॅमेशन्स मीन्स उद्गारवाचक, ज्या वाक्यांच्या शेवटी उद्गारवाचक चिन्ह असतं. बघा उदाहरणामध्ये आपण पाहू शकतो हाऊ नाईस आणि त्याच्यानंतर काय केलेलं आहे एक्सक्लॅमेशन मार्क्स दिलेलं आहे, बरोबर आहे ना, उद्गारवाचक चिन्ह दिलेलं आहे. मग असे जी वाक्य असतात त्याला आपण काय म्हणतो एक्सक्लॅमेशन मार्क्स, एक्सक्लॅमेशन सेंटेन्स असं म्हणतो. अजून उदाहरणं पाहूया आपण बघा ओ नो वी लॉस्ट द मॅच, हाऊ नाईस दॅट पिक्चर, कॉंग्रॅच्युलेशन्स यू आर फर्स्ट. अशा पद्धतीच्या वाक्यांमधून आपण उद्गारवाचक चिन्हाचा वापर करत असतो म्हणून त्याला काय म्हणतात एक्सक्लॅमेशन मार्क्स असं म्हणतात किंवा एक्सक्लॅमेशन सेंटेन्स असं म्हणतात. तर चारही वाक्य तुम्हाला लक्षात आले असतील, खूप सोपं आहे. स्टेटमेंट्स म्हणजे काय, ज्या वाक्यांच्या शेवटी फुलस्टॉप दिला जातो. क्वेश्चन सेंटेन्स म्हणजे काय, ज्या वाक्यांच्या शेवटी क्वेश्चन मार्क दिला जातो. कमांड्स ऑर ऑर्डर हे खूप शॉर्ट असतात, म्हणजे काय कमीत कमी शब्दात दर्शवलेले असतात. आणि एक्सक्लॅमेशन ओळखणं तर खूप सोपं आहे, ज्याच्यामध्ये एक्सक्लॅमेशन मार्क्स दिलेलं असतं त्याला आपण काय म्हणतो एक्सक्लॅमेशन सेंटेन्स असं म्हणतो. तर हे चारही प्रकार तुमच्या लक्षात आले असतीलच, बरोबर आहे की नाही. आता आपण आपला पुढचा भाग पाहणार आहोत, महत्त्वाचा भाग, तो म्हणजे नाउन्स. बघा ज्या ज्या ठिकाणी ग्रामरचा भाग दिलेला असतो त्या त्या ठिकाणी लर्निंग अबाउट लँग्वेज असं आपल्याला एक हेडिंग दिलेलं असतं, जिथे तुम्ही सगळ्यात वरती पिवळ्या रंगामध्ये पाहू शकता लर्निंग अबाउट लँग्वेज. लर्निंग अबाउट लँग्वेज हा जिथे जिथे दिलेला असेल पुस्तकात तो सर्व ग्रामरचा भाग असतो. आता आपण पुढचा ग्रामरचा भाग पाहणार आहोत नाउन्स. नाउन्स म्हणजे काय तुम्हाला सर्वांना माहिती असेल, नाउन्स म्हणजे नाम. आलं लक्षात? आता अगोदर पुस्तकातला भाग बाजूला राहू द्या, मी तुम्हाला थोडक्यात समजावून सांगतो आणि मग आपण पुस्तकातला भाग घेऊया, ठीक आहे. नाउन्स मीन्स व्हॉट? नाउन्स मीन्स द नेम ऑफ एनी पीपल ॲनिमल प्लेस दॅट इज कॉल्ड नाउन्स. आलं लक्षात? कोणत्याही एखाद्या ठिकाणाचं, प्राण्याचं किंवा वस्तूचं असलेलं नाव, समजलं ना, आपण त्याला काय म्हणतो नाउन्स असं म्हणतो, बरोबर आहे. आता बघा मी तुम्हाला जर सांगितलं की दिस इज अ लायन, मग मी तुम्हाला जर लायन म्हटलं तर तुमच्या चेहऱ्यासमोर लायनच किंवा तुमच्या डोळ्यासमोर लायनच येणार आहे, बरोबर आहे की नाही. मी तुम्हाला जर लायन म्हटलं तर तुम्ही काही हॉर्सचा किंवा डॉगचा विचार नाही करणार, कारण तुम्हाला माहिती आहे लायन कसा असतो, त्या विशिष्ट प्राण्यासाठी ते नाव आहे, बरोबर आहे की नाही. आलं लक्षात? मी जर म्हटलं अमेरिका हा देश, अमेरिका दिस इज अमेरिकन कंट्री, असं जर म्हटलं तर अमेरिकेमधले जे दृश्य आहे जे आपण टी व्हीमध्ये पाहतो तसंच दृश्य तुमच्या डोळ्यासमोर उभं राहणार. तुमच्या डोळ्यासमोर काही एखादा पर्वत किंवा एखादी नदी असं काही चित्र उभं राहणार नाही, बरोबर आहे की नाही. कारण आपण प्रत्येक वस्तूला एका विशिष्ट नावाने, प्रत्येक ठिकाणाला एखाद्या विशिष्ट नावाने ओळखत असतो, बरोबर आहे की नाही. वर्गामध्ये जर शिक्षक आले आणि त्याने सांगितलं की हां चला रमेश उभा राहा, मग रमेश नावाचाच विद्यार्थी उभा राहणार आहे का सगळे मुलं उभे राहतील? नाही, बरोबर आहे की नाही. कारण रमेश हे एका प्रॉपर विद्यार्थ्याचं नाव आहे, बरोबर आहे ना. म्हणजेच आपल्याला नाउन्स म्हणजे काय हे लक्षात आलं का? तर प्राणी, व्यक्ती, स्थळ, वस्तू यांचं असलेलं नाव म्हणजे नाउन्स. आलं लक्षात? कारण तुम्हाला ती गोष्ट सांगितल्यानंतर तुमच्या डोळ्यासमोर ते चित्र उभं राहतं, दुसरं चित्र उभं राहणार नाही. आलं लक्षात? तर आता ते पुस्तकातला भाग आपण पाहूया. रीड द फॉलोविंग वर्ड्स अँड देन पुट देम इन द प्रॉपर रो इन द टेबल. आता पिंक कलरमध्ये आपल्याला एक टेबल दिलेला आहे, बरोबर आहे, ज्याच्यामध्ये काही कॉलम्स केलेले आहेत. पीपल्स, ॲनिमल्स, प्लेसेस, थिंग्स वी कॅन फील सी एक्सेट्रा. आणि शेवटचा कॉलम आहे थिंग्स वी कॅन नॉट टच ऑर सी एक्सेट्रा. समजलं ना? आता या पाच कॉलममध्ये आपल्याला काय करायचे, बाजूला हे जे नावांची यादी दिलेली आहे ही नावं आपल्याला काय करायचे त्याच्यामध्ये डिवाइड करायचे आहे. आलं लक्षात? तर पहिलं आहे कॅमल. कॅमल कशामध्ये येईल? ॲनिमल्स, बरोबर आहे की नाही. दुसरं आहे जॅकेल. जॅकेल कशामध्ये येईल?
animals. Water, water कशामध्ये येईल, things we can feel or see, समजलं ना. तिसरा आहे village, village काय आहे, एखादं ठिकाण आहे, place आहे, बरोबर आहे ना. मग ते तीन नंबरच्या कॉलममध्ये येईल. फार्म म्हणजे शेत, हे पण प्लेसेसमध्ये येईल. फील्ड, हे पण प्लेसेसमध्ये येईल. पुढचं आहे टाईम, टाईम कशामध्ये येईल, वी कॅन नॉट टच, वेळेला आपण स्पर्श करू शकतो का, नाही. ट्रिक, ट्रिक म्हणजे काय, एखाद्याला फसवणे, एखाद्याची फसवणूक करणे, थट्टा करणे, बरोबर आहे की नाही. मग ते सुद्धा कशामध्ये येईल, पाच नंबरच्या कॉलममध्ये. ट्रीट, ट्रीट म्हणजे काय, पार्टी करणे, मेजवानी करणे, समजलं ना. मग ती सुद्धा कशामध्ये येईल, पाच नंबरमध्ये येईल. हॅबिट्स, हॅबिट्ससुद्धा कशामध्ये येईल, पाच नंबरमध्ये. आपण त्याला पाहू शकत नाही पण आपण आणि त्याला टचसुद्धा करू शकत नाही. हॅपीनेस, हॅपीनेससुद्धा काय आहे, पाच नंबरच्याच कॉलममध्ये येईल. त्यानंतर आहे ग्रँडपा, ग्रँडपा कशामध्ये येईल, पीपलमध्ये, व्यक्ती आहे की नाही ग्रँडपा. त्यानंतर फ्रेंड्स, हे पण पीपलमध्ये येईल. फार्मर्स, हे पण पीपलमध्ये येईल. हेल्पर्स, हे पण पीपलमध्ये येईल. राधिका, हे पण पीपलमध्ये येईल. स्टिक, हे कशामध्ये येईल, थिंग्स वी कॅन फील और सी. स्टिक म्हणजे काठी, काठी आपण पाहू शकतो की नाही, किंवा आपल्या हातामध्ये जर काठी दिली तर आपल्याला लक्षात येईल की ही काठी आहे, बरोबर आहे की नाही. शुगर केन, शुगर केनसुद्धा काय आहे, आपण पाहू शकतो, जाणवू शकता आपल्याला ते, बरोबर आहे की नाही. तर अशा पद्धतीने आपण या कॉलम्सला काय केलेलं आहे, डिवाईड केलेलं आहे. तर नाउन्स म्हणजे काय तुमच्या लक्षात आलं असेल, बरोबर आहे की नाही. नाउन्स मीन्स अ प्रॉपर नेम ऑफ द पीपल, ॲनिमल्स, प्लेसेस ऑर थिंग्स, समजलं ना. विशिष्ट प्राणी, वस्तू, ठिकाणं, व्यक्ती यांना दिलेलं नाव म्हणजे काय, नाउन्स. आलं लक्षात. आणि नाउन्स आपण नेहमी आपल्या वाक्यामध्ये वापरत असतो, समजलं. आता ह्याच्या पुढचा ग्रामरचा भाग आपण पाहणार आहोत, ज्याचं नाव आहे प्रोनाउन्स. काय पाहणार आहोत आपण, प्रोनाउन्स. पण प्रोनाउन्स पाहण्याच्या अगोदर या ठिकाणी आपल्याला एक सेंटेन्स बोर्ड दिलेला आहे. सेंटेन्स बोर्ड्स म्हणजे काय, सेंटेन्स बोर्ड म्हणजे काय, तर वाक्यांचा तक्ता. सेंटेन्स बोर्ड म्हणजे काय, वाक्यांचा तक्ता. इथे खूप सारे शब्द दिलेले आहेत, बघा तुम्ही इथे पाहू शकता, इथे खूप सारे शब्द दिलेले आहेत. आणि या शब्दांमधून आपल्याला वाक्य तयार करायचं आहे. बघा, युझिंग वर्ड्स इन द नेबरिंग बॉक्सेस, शेजारी दिलेल्या बॉक्सेसमधून तुम्हाला वर्ड वापरायचे आहेत, शब्द वापरायचे आहेत. ट्राय टू मेक एनी मिनिंगफुल सेंटेन्सेस ॲज यू कॅन. आणि तुम्ही काय करायचं आहे, जास्तीत जास्त अर्थपूर्ण वाक्य बनवण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा, आता एक दोन तीन उदाहरणं आपल्याला दिलेली आहेत. दे जम्प डाऊन, हॅज शी सॉल्व्ह पझल्स, आणि तिसरं वाक्य आहे यू कॅन डू इट. आता इथे काय केलेलं आहे, यांनी या सेंटेन्स बोर्डमधल्या शब्दांचा वापर करून विविध वाक्य बनवलेली आहेत, बरोबर आहे की नाही. आता आपण सुद्धा इथे वाक्य बनवू शकतो. फॉर एक्झाम्पल बघा, आय कॅन फ्लेव अवे, समजलं ना. यू विल वेक अप. आता जे जे वाक्य मी बोलतो आहे ते शब्द तुम्ही या सेंटेन्स बोर्डमध्ये शोधू शकता, समजलं ना. दे कॅन सिंग सॉफ्टली, अशा पद्धतीने तुम्ही हे वाक्य बनवू शकता. तर याच्यात तुम्ही जेवढे तुम्हाला अर्थपूर्ण वाक्य बनवता येतील तेवढे तुम्ही बनवू शकता. आता सेंटेन्स बोर्ड म्हणजे काय हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे येऊया, प्रोनाउन्स. प्रोनाउन्स म्हणजे काय, सर्वनाम. प्रोनाउन्स म्हणजे काय, सर्वनाम. ह्याच्या अगोदर आपण पाहिलं नाउन्स म्हणजे काय, आता आपण काय पाहणार आहोत, प्रोनाउन्स. प्रोनाउन्स म्हणजे सर्वनाम, ठीक आहे. आता मगाशा प्रमाणेच आपण आता काय करूया, अगोदर मी तुम्हाला तोंडी समजावून सांगतो आणि मग आपण पुस्तकातला भाग पाहूया, समजलं. प्रोनाउन्स मीन्स, प्रोनाउन्स मीन्स
that words or alphabets are stands for the nouns. समझला ना, म्हणजे प्रोनाउन्स हे असे अक्षर किंवा शब्द असतात जे नाउन्सच्या वापरासाठी असतात. समजलं ना, म्हणजे नाउन्स बाबत वापरण्यासाठी असतात. आलं लक्षात? बघा रीड, आता पुस्तकात पाहूया आपण. रीड द वर्ड्स इन द सेकंड कॉलम्स ऑफ द सेंटेंस बोर्ड, दे आर कॉल्ड प्रोनाउन्स. प्रोनाउन्स आर वर्ड्स दॅट स्टँड फॉर नाउन्स. मी तुम्हाला आत्ता सांगितलं की जे प्रोनाउन्स आहेत, मग तो एखादा अक्षर असेल किंवा एखादा शब्द असेल, हा काय केला जातो, नामाच्या माहितीसाठी वापरला जातो. आलं लक्षात? म्हणजे नामाच्या माहितीबाबत, त्याची त्या नामाबद्दल अधिक माहिती देण्यासाठी तो वापरलेला असतो. वेन वी नो व्हॉट द नाउन्स आर टॉकिंग अबाउट, आपण ज्या नामाबद्दल बोलत आहोत त्याच्यासाठी सर्वनाम वापरलं जातं. आता बघा मराठीतलं एक वाक्य मी तुम्हाला सांगतो, ठीक आहे. आय ॲम राम अँड आय ॲम इन स्टँडर्ड 6. समजलं ना? किंवा हेच वाक्य आपण दुसऱ्या पद्धतीने घेऊया. दिस इज राम अँड ही इज स्टँडर्ड 6. समजलं? मग आता मी ही इज शब्द वापरला, मग ही शब्द कशासाठी वापरला, राम या नामासाठी वापरला. आलं लक्षात? मग आता इथे यांनी काय सांगितलेलं आहे बघा, सेकंड कॉलममध्ये हा जो सेंटेन्स बोर्ड तुम्हाला दिसतो आहे ना, याच्यातला जो सेकंड कॉलम आहे, दिसतो आहे का तुम्हाला सर्वांना? बघा, दे, आय, इट, यू, ही, शी, वी, हा जो सेकंड रो जो आहे ना, हे सगळे सेकंड रो काय आहे, प्रोनाउन्स आहेत. काय ते? प्रोनाउन्स आहेत. समजलं ना? बघा इथे त्यांनी दिलेलं आहे, द सेकंड कॉलम ऑफ द सेंटेन्स बोर्ड, दे आर कॉल्ड प्रोनाउन्स. दुसऱ्या कॉलममध्ये दिलेलं जेवढे शब्द आहेत तेवढे सगळे शब्द काय आहे, हे प्रोनाउन्स आहेत. आणि प्रोनाउन्स आपण काय करत असतो, नामाच्या जागेवर वापरत असतो. मी आत्ता तुम्हाला सांगितलं की हा राम आहे आणि हा सहावी इयत्तेत आहे. लक्षात आलं ना? म्हणजे हा शब्द मी काय केला आहे, राम या नामाबद्दल वापरला. तसंच इंग्रजीमध्ये राम हे नाउन्स आहे आणि ही काय झालं, प्रोनाउन्स झालं. समजलं ना? लिस्ट द इंग्लिश प्रोनाउन्स, शेवटच्या परिच्छेदातलं पहिलं वाक्य वाचतोय बघा मी. लिस्ट द इंग्लिश प्रोनाउन्स आय वी यू ही शी इट दे ऑन बिलो द अदर, अशा पद्धतीने हे इंग्रजीमधले वाक्य आहेत. आता बघा, आय वी यू ही शी इट दे, याच्यावरनं आपण एक एक वाक्य तयार करूया, म्हणजे तुम्हाला प्रोनाउन्स वाक्यात उपयोग कसा करायचा हे लक्षात येईल. आय, आय ॲम गोइंग टू स्कूल, वाक्य तयार झालं. वी आर व्हेरी केअरफुल. यू, यू आर व्हेरी नॉटी. समजलं ना? ही इज अ व्हेरी क्लेवर. पुढे, शी इज प्लेइंग व्हेरी वेल. इट, आता इट इटसाठी आपण एखादा वाक्य तयार करूया. इट इज अ स्पायसी. स्पायसी म्हणजे काय? तिखट. आणि दे साठी पहा, दे आर माय क्लास टीचर. समजलं ना? तर अशा पद्धतीने आपण इथे मी जी जी वाक्य बनवली त्याच्यामध्ये तो, ती, ते, त्या, त्यांनी, ते, मी, अशा सगळ्या सर्वनामांचा उपयोग करून आपण ही वाक्य बनवली. बरोबर आहे की नाही? म्हणजेच या प्रत्येक शब्दांमधून आपण कोणत्या तरी नामाला दर्शवत होतो. आलं ना लक्षात? म्हणून प्रोनाउन्सची डेफिनेशन काय झाली, द प्रोनाउन्स यूज फॉर नाउन्स वी आर टॉकिंग अबाउट. समजलं ना? आपण नामाबद्दल किंवा नामाविषयी जे बोलत असतो त्याच्यासाठी वापरल्या जाणाऱ्या अक्षरांना
किंवा शब्दांना आपण काय म्हणत असतो, प्रोनाउन्स असं म्हणत असतो। तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आता या व्हिडिओमधून टाइप ऑफ सेंटेन्सेस, नाउन्स आणि प्रोनाउन्स या तीनही गोष्टी समजल्या असतीलच। अशाच पद्धतीने अशाच व्हिडिओमधून आपण इंग्रजीमधल्या विविध कन्सेप्ट आणखीनही समजून घेणार आहोत। तुम्हीसुद्धा पुस्तकामधून ज्या ज्या ठिकाणी लर्निंग अबाउट लँग्वेज आहे तो ग्रामरचा भाग तुम्ही अभ्यासू शकता। आता हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर तुम्हाला गृहपाठ काय करायचा आहे ते सांगतो। तुम्ही टाइप ऑफ सेंटेन्सेसमधले म्हणजे चारही टाइप ऑफ सेंटेन्सेसचं तुम्हाला काय करायचे आहेत, पाच पाच वाक्य लिहायचे, ठीक आहे। म्हणजे स्टेटमेंटचे पाच वाक्य, क्वेश्चनचे पाच वाक्य, कमांड और ऑर्डरचे पाच वाक्य आणि एक्सक्लेमेशनचे पाच वाक्य, ते झालं। त्याच्यानंतर नाउन्स, असे कोणतेही 20 नाउन्स लिहा, कोणतेही लिहा 20 नाउन्स। मग त्याच्यामध्ये पीपलचे नावं आले पाहिजेत, ॲनिमल्सचे नावं आले पाहिजे, प्लेसेसचे नावं आले पाहिजेत आणि थिंग्सचे नावं आले पाहिजेत। चार चार नावं लिहायची प्रत्येकाची, समजलं? म्हणजे तुमचं नाउन्सची यादी तयार होईल। आणि प्रोनाउन्समध्ये तुम्हाला काय करायचं आहे बघा, मी इथे तुम्हाला शिकवताना सांगितलं ना, आय, वी, यू, ही, शी, इट आणि दे हे जे सात प्रकारचे नाउन्स आहेत, या सात प्रकारच्या नाउन्सवरनं तुम्हाला दोन दोन वाक्य लिहायचे आहेत। जसं मी तुम्हाला आता शिकवताना एक एक वाक्य सांगितलं ना, तसं तुम्ही काय करायचे आहेत, या प्रोनाउन्सवरनं सुरू होणारी दोन दोन वाक्य लिहायची आहेत। हा गृहपाठ तुम्ही करायचा आहे, आलं लक्षात? तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ समजला असेलच आणि सर्वांनी हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।